नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक फिरके तुम्हा सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहोत। आजचा हा व्हिडिओ बीकॉम सेकंड इयर सेमिस्टरच्या मराठी मीडियम फायनान्शियल अकाउंटिंगचं जनरल इन्शुरन्स कंपनीचे फायनल अकाउंट्स या प्रकरणाशी संबंधित आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेव्हेन्यू अकाउंट पुन्हा बनवणार आहोत सरावासाठी। रेव्हेन्यू अकाउंटचं गणित तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल। या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधनं गणित आपल्या नोट्समध्ये लिहून घ्यायचं आणि त्याचं सोल्युशन कशा पद्धतीनं बनवलेलं आहे, कसं बनवलं आहे, का बनवलं आहे याचा सराव आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत। डिस्क्रिप्शन बॉक्समधलं जर का गणित तुम्हाला काढायला काही अडचण गेली तरी सोपस्कर होण्यासाठी व्हिडिओचा जो नंबर आहे त्याच नंबरचं गणित कुठलं हे आपल्या वर्गाच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मी आज तुम्हाला इथून पाठवून देणार। समजण्यासाठी गणित कुठलं राहणार आहे तर सिमरन इन्शुरन्स कंपनी लिमिटेडचं 31 मार्च 2005ला संपणाऱ्या वर्षाचं जे गणित राहणार त्याचं सोल्युशन आपण आजच्या लेक्चरमध्ये बघत आहोत। गणितामध्ये तुम्हाला फायर रेव्हेन्यू अकाउंट बनवायचं सांगितलेलं आहे। वर्षाची सुरुवात 1 एप्रिल 2004 पासून दिलेली आहे आणि वर्षाची शेवट 31 मार्च 2005ला संपणाऱ्या वर्षाचं फायर रेव्हेन्यू अकाउंट आपल्याला बनवायचं आहे। फायर रेव्हेन्यू अकाउंट बनवत असताना मागील व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे न संपलेल्या जोखमीची जी निधी आपल्याला कंपल्सरी गणितामध्ये बनवायची असते, सूचना दिलेल्या असो वा नसो, त्यानुसार फायर रेव्हेन्यू अकाउंटला आपण नेट प्रीमियमच्या 50% निधी ही रिझर्व फॉर अनएक्सपायर्ड रिस्क म्हणून आपल्याला स्थानांतरित करायची असते। नेट प्रीमियम काढण्यासाठी आपल्याला प्रीमियम रिसिव्ह यामध्ये करंट इयर आउटस्टँडिंग प्लस करायचे आहेत। करंट इयर आउटस्टँडिंग म्हणजे आता 2005 राहणार। प्रिव्हियस इयर आउटस्टँडिंग, प्रिव्हियस इयरला पीवाय म्हणत असतो, प्रिव्हियस इयर या गणितामध्ये 2004 राहणार, ते मायनस करायचं आहे। लेस रीइन्शुरन्स ॲक्सेप्टेड, रीइन्शुरन्स ॲक्सेप्टेड वरती प्रीमियम रिसिव्ड होतं, मायनस रीइन्शुरन्स सीडेड, रीइन्शुरन्स सीडेड वरती प्रीमियम पेड होतं। इथं सरळ दिलेलं राहिलं आहे प्रीमियम पेड और प्रीमियम रिसिव्ड। प्राप्त झालेलं प्रीमियम प्राप्तीमध्ये अधिक करायचं, प्रीमियम रिसिव्ड मायनस करायचं आणि या गणितामध्ये नव्यानं जे दिलेलं आहे ते पद म्हणजे तुम्हाला अधिक करायचं आहे, चिन्ह मार्किंग करून देतो आहे, बोनस इन रिडक्शन ऑफ प्रीमियम। आता हे पद काय आहे या गणितामध्ये, याची रक्कम दिलेली आहे 12,000 रुपये। हे पद या गणितामध्ये नव्यानं आपल्याला ओळख पटवून घ्यायची आहे। प्रवाहाची पॉलिसी होल्डरला इन्शुरन्स कंपनीला पेड करायचं असतं। तो ग्राहक जर का इन्शुरन्स कंपनीचा 1 वर्ष 2 वर्ष 3 वर्षाचा सातत्यानं जर का ग्राहक आहे आणि सातत्यानं ती पॉलिसी तो कंटिन्यूशनमध्ये ठेवत आहे आणि कंटिन्यूशनमध्ये ठेवण्यासाठी तो वर्षाच्या सुरुवातीला जर का त्याचा प्रीमियम पेड करत असला आणि मागच्या 2 वर्षात 3 वर्षात त्याच्या व्यवसायाचा कुठल्याही प्रकारचं जर का नुकसान झालेलं नाही, घातपात झालेला नाही आहे आणि त्याला कुठल्याही प्रकारचा क्लेम द्यायची जर का गरज नसती पडेल तर अशा ठिकाणी तुम्ही चांगले कस्टमर असल्याकारणानं आणि तुम्ही चांगल्या प्रकारचा व्यवसाय करत आहे, तुमच्या संबंधात आम्हाला कुठल्याही प्रकारची जोखीम नाही आहे, याच्याकरिता प्रीमियमवरती आपल्याला बोनस द्यायचं असतं। प्रीमियमवरती बोनस देणं हे चालू ग्राहक आपल्या कंपनीशी बांधिलकी राहिले पाहिजे या प्रकारचं एक प्रलोभन ग्राहकांना देण्यासाठी, एक इन्सेंटिव्ह ग्राहकांना देण्यासाठी, एक प्रेरणा ग्राहकांना देण्यासाठी इन्शुरन्स कंपन्या चालू ग्राहकांना बोनस देतात। बोनस हा इन्शुरन्स कंपन्यांसाठी आवर्ती स्वरूपाचा खर्च आहे आणि इथं वाक्यरचना दिलेली असते बोनस इन रिडक्शन ऑफ प्रीमियम, म्हणजे मी 1000 रुपयाचा बोनस द्यायचा आणि दुसरीकडे 1000 रुपयाचं प्रीमियम कमी करायचं, म्हणून प्रीमियमच्या रक्कममधनं ही रक्कम मायनस केलेली असते। बोनस इन रिडक्शन ऑफ प्रीमियमची डबल एंट्री करायची असतं। पहिला इफेक्ट रेव्हेन्यू अकाउंटच्या डेबिट साईडला आणि दुसरा इफेक्ट रेव्हेन्यूच्या क्रेडिट साईडला प्रीमियममध्ये त्याला प्लस करायचं। म्हणजे तुमच्याकडनं मला 10,000 रुपयाचा प्रीमियम घेणे आहे, परंतु मला तुम्हाला 1,000 रुपयाचा बोनस द्यायचा होता, तर तुम्ही 10,000 रुपये देऊन 1,000 रुपयाचा बोनस देणे ह्या 2 ट्रान्झॅक्शनच्या ऐवजी 10,000 घेऊन 1,000 देण्यापेक्षा निव्वळ 9,000चं प्रीमियम ग्राहकांनी देणे या ट्रान्झॅक्शनला म्हटलं जातं प्रीमियम पेड आफ्टर डिडक्शन ऑफ बोनस।
मग बोनस किती डिडक्ट केलं होतं? 1000 रुपये. याची खर्चाची एंट्री कुठं दिसत आहे का? नाही. म्हणून खर्च दाखवण्यासाठी बोनस दिला म्हणून खर्चाचा साईडला सुद्धा दाखवायचा आहे आणि हा दिलेला बोनस आपल्याला प्रव्याजीच्या माध्यमातून प्राप्त झाला म्हणून प्रव्याजीमध्ये सुद्धा प्लस करायचा आहे. म्हणून याची एंट्री राहतं डेबिट साईडला बोनस एक्सपेन्सेस म्हणून दाखवा रेव्हेन्यू अकाउंटच्या आणि क्रेडिट साईडला प्रीमियममध्ये अधिक करून दाखवा. ही समायोजना बोनस इन रिडक्शन ऑफ प्रीमियम या पदाशी लागू राहील आणि हे पद या गणितात दिलेलं होतं 12,000. हे पद या गणितात किती दिलेलं आहे? रुपये 12,000. त्याची या प्रकारे एंट्री आहे. सुरुवातीला रेव्हेन्यू अकाउंट ओपन केल्यानंतर ओपनिंग बॅलन्स ऑफ रिझर्व फॉर अनएक्सपायर्ड आणि ॲडिशनल रिझर्व जे गणितामध्ये दिलेले राहतात. ओपनिंग बॅलन्स हे मागच्या वर्षीच्या ताळेबंदावर नसतात म्हणून याची तारीख 31 मार्च 2004 किंवा 1 एप्रिल 2004 राहील आहे. ओपनिंग बॅलन्सेस आपण सुरुवातीला लिहून घ्यायचे 5 लाख रुपये आणि 20 लाख. 5 लाख रुपये आणि 20,000 रुपये. त्यानंतर आपल्याला दिलेला क्लेम्स पेड, क्लेम्स इंटिमेटेड बट नॉट ॲक्सेप्टेड, क्लेम्स ॲक्सेप्टेड बट नॉट पेड. आता इंटिमेटेड बट नॉट ॲक्सेप्टेड आणि ॲक्सेप्टेड बट पेड ह्या दोन्ही गोष्टी आउटस्टँडिंग ॲट द एंड ऑफ द इयरशी निगडीतच आहे. कुठला टप्पा पार केलेला आहे कुठला टप्पा पार व्हायचा झालेला आहे. इंटिमेटेड बट नॉट ॲक्सेप्टेड म्हणजे ग्राहकाने क्लेम्स इंटिमेट केला परंतु अजून इन्शुरन्स कंपनीने त्याची चौकशी होत व्हायची असल्या कारणानं त्याची तहकीकात व्हायची असल्या कारणानं त्याची समीक्षीकरण व्हायची असल्या कारणानं तपासणी झाल्यानंतरच तो स्वीकृत केला जाईल आहे. म्हणून इंटिमेटेड बट नॉट स्वीकृत हे सुद्धा आउटस्टँडिंग होतील आहे. ॲक्सेप्टेड बट नॉट पेड क्लेम्स इंटिमेट झाले, ॲक्सेप्ट झाले, त्याची चौकशी झाली, त्याची शहानिशा झाली आणि चौकशी झाल्यानंतर तो ॲक्सेप्ट केला गेलेला आहे परंतु त्याचं भुगतान होणं बाकी आहे. त्याला म्हटलं जातं अनपेड. अनपेड क्लेम्स असला अनइंटिमेटेड क्लेम असला दोघांचा अर्थ आपल्यासाठी राहतो आउटस्टँडिंग क्लेम. परंतु तारीख कोणती आहे? आउटस्टँडिंग क्लेम 2005ची जर का असली तर करंट इयर आउटस्टँडिंग आहे आणि करंट इयर आउटस्टँडिंग आपण प्लस करत असतो. प्रिव्हियस इयर आउटस्टँडिंग असलं तर आपण मायनस करत असतो क्लेम्सचे असो किंवा प्रीमियमचे असो. म्हणून प्रिव्हियस इयर आहे की लास्ट इयर आहे समजण्यासाठी वर्ष कंसामध्ये लिहिण्याची सवय ठेवा. आता करंट इयरचा क्लेम्स आउटस्टँडिंग आहे अधिक केलं 10,000. करंट इयरचे क्लेम्स आउटस्टँडिंग आहे अधिक केले 60,000 आणि प्रिव्हियस इयरचा क्लेम आउटस्टँडिंग होता मागच्या वर्षाशी संबंधित आहे तो मागच्या वर्षाच्या आवर्ती खात्यामध्ये जायला पाहिजे. चालू वर्षाशी संबंधित नसल्या कारणानं इथून वगळायचं आहे म्हणजे मायनस करावं लागेल. लक्षात ठेवा अधिकचे आकडे मी सामान्यप्रमाणे लिहिलेले आहेत आणि मायनस करण्याचे आकडे अकाउंटिंग प्रमाणे कंसात लिहा. कशासाठी लिहायचं आहे? तुम्ही इथं प्लस मायनस लिहिलेले आहेत परंतु घाई गडबडनी बेरीज करण्याच्या ऐवजी वजाबाकी होते आणि वजाबाकी करण्याच्या ऐवजी बेरीज होते. अशा प्रकारच्या चुका टाळण्यासाठी अकाउंटिंगमध्ये सामान्य आकडे धनात्मक राहतील आणि कंसातला लिहिलेला आकडा धनात्मक नाही आहे उलटा आहे म्हणजे तो मायनस करायचा आहे. तर वर्गीकरण करत असताना 4,80,000 अधिक 10,000 अधिक 60,000 वजा 40,000 नेट क्लेम्स रिलेटेड टू करंट फायनान्शियल आर तुमचे 5,10,000. त्यानंतरच आपल्याला गणितामध्ये पद दिलेलं आहे प्रीमियम रिसिव्ड, रिइन्शुरन्स प्रीमियम पेड आणि रिइन्शुरन्स प्रीमियम रिसिव्ड. प्रीमियमशी संबंधित डाटा दिलेला आहे. प्रीमियमशी संबंधित डाटा आपल्याला 3 गोष्टींचा दिलेला आहे. प्रीमियम रिसिव्ड चालू वर्षामध्ये प्रीमियम प्राप्त किती झालं? 16 लाख. आता 16 लाख पूर्णच्या पूर्ण चालू वर्षाशी संबंधित आहे का? काही प्रीमियम मागच्या वर्षीचं येणं बाकी होतं ते यावर्षी आलं असेल. काही प्रीमियम चालू वर्षाशी संबंधित आहे ड्यू डेट झाली आहे ग्रेस पिरियड संपला तरीही ग्राहकांनी पेड केलेला नसेल म्हणजे वर्षाच्या अखेरीस नॉन रिसिव्ड राहू शकते आणि मागील वर्षाच्या नॉन रिसिव्ड चालू वर्षामध्ये रिसिव्ड राहू शकतात. करिता नियम तोच राहणार आहे. करंट इयरचे असले तर अधिक करा, प्रिव्हियस इयरचे असले तर मायनस करा आणि एखाद्या वेळेस अपवादात्मक पुढच्या वर्षीचंही प्रीमियम जर का त्यांनी अगाऊ पेड केलेलं असेल ॲडव्हान्समध्ये तर नेक्स्ट इयरचं सुद्धा आपल्याला वगळावं लागेल मायनस करावं लागेल. म्हणून नियम राहिला आहे करंट इयर आउटस्टँडिंग प्लस प्रिव्हियस इयर आउटस्टँडिंग मायनस प्रिव्हियस इयर आउटस्टँडिंग होतं 4,000 आणि रिइन्शुरन्स प्रीमियम रिसिव्ड आणि रिइन्शुरन्स प्रीमियम पेड मोठ्या इन्शुरन्सची जोखीम एकाच कंपनीला घेणे धोकेदायक होत असल्या कारणाने मोठ्या व्यावसायिकाची जोखीम एक इन्शुरन्स कंपनी आपल्या सहपाठी दुसऱ्या इन्शुरन्स कंपनीसोबत वाटणी करत असते. पार्टनरशिपमध्ये त्याचा भाग शेअर करत असतो. जेव्हा आपण मोठा इन्शुरन्स दुसऱ्या कंपन्यांसोबत शेअर करतो त्याला म्हटलं जातं पुनर्विमा देणे. अशाच प्रकारे आपण दुसऱ्या कंपनीचं इन्शुरन्स जर का घेतलेलं असेल तर त्याला म्हटलं जातं पुनर्विमा स्वीकृत. पुनर्विमा देण्यावरती आणि पुनर्विमा स्वीकृतवरती ट्रान्झॅक्शन एक दुसऱ्यांच्या अपोजिट आहे. सामान्य विम्यामध्ये प्रव्याजी प्राप्त होते तर पुनर्विमा देण्यामध्ये आपण प्रव्याजी पेड करतो.
म्हणून प्रीमियम रिसिव्डमध्ये रिसिव्ड अधिक करायचे आणि पेड मायनस करायचे आहे. पेडची रक्कम आपण ब्रॅकेटमध्ये ठेवली कारण मायनस करायची आहे आणि रिसिव्डची रक्कम आपल्याला प्लस करायची आहे. गरजा बारीकाने प्रेरित केल्यानंतर सगळ्यात शेवटचा तो महत्त्वाचा भाग होता या गणितामध्ये आपल्याला जो दिलेला आहे बोनस इन रिडक्शन ऑफ प्रीमियम. ग्राहकाचं पेमेंट चोखप्रमाणे असल्या कारणानं त्याला आपल्याला 12,000 रुपयाचा सूट द्यायची आहे. आता 12,000 रुपयाची जसं सेल्समन ग्राहकाला सूट देतो, डिस्काउंट देतो, तशा प्रकारे इन्शुरन्स व्यापारामध्ये ग्राहकाची बांधिलकी ठेवण्यासाठी त्याला जे सूट दिलं जातं त्या सूटचं नाव असतं बोनस. बोनस दिला हा खर्च झाला आणि जेवढ्या रुपयाचा बोनस दिलेला आहे तेवढ्या रुपयाचा ग्राहक आपल्याला प्रीमियम कमी पेड करणार आहे. म्हणजे त्याची एंट्री करत असताना एकीकडे खर्च दाखवायचा आहे. बोनस इन रिडक्शन ऑफ प्रीमियम 12,000 रुपये पेड केला, परंतु हे पैसे पेड न करता येणाऱ्या पैशातून कपात दिलेली आहे म्हणून येणारा पैसा 12,000 वाढून दाखवायचा आहे. म्हणून नुकतंच सांगितल्याप्रमाणे बोनस इन रिडक्शनची डबल एंट्री करायची आहे. रेव्हेन्यू अकाउंटच्या डेबिट साईडला खर्चामध्ये ॲड करा आणि रेव्हेन्यू अकाउंटच्या क्रेडिट साईडच्या प्रीमियममध्ये त्याला ॲड करायचं आहे. म्हणून प्रीमियममध्ये 12,000 रुपये प्लस केले आणि खर्चामध्ये सुद्धा 12,000 रुपये आपण शो केले. अशा प्रकारे पूर्ण प्लस मायनस झाल्यानंतर अधिकचे पद अधिक करा, मायनसचे पद मायनस करा आणि सगळ्यात शेवटी जे येणार ते राहणार तुमचं नेट प्रीमियम रिलेटेड टू करंट इयर. या गणितामध्ये बेरीज वजाबाकी केल्यानंतर नेट प्रीमियम रिलेटेड टू करंट इयर आला 15,22,000 रुपये. ही रक्कम आपल्यासाठी अति महत्त्वाची आहे कारण की 15,22,000च्या रकमेवरतीच ज्या प्रकारे क्लोजिंग इन्शुरन्स फंड होता त्याच प्रकारे वर्षाच्या शेवटी सुद्धा चालू वर्षात झालेल्या इन्शुरन्स कराराचं एक्सपायरी पिरियड हा त्यांच्या कॅलेंडर इयरप्रमाणे पॉलिसी घेतलेल्या तारखेपासून पूर्ण एका वर्षाकरता राहील. म्हणून पुढच्या वर्षाचा काही काळ या प्रीमियमशी संबंधित असल्या कारणानं 31 मार्च 2005ला आर्थिक वर्ष जरी संपलेलं असलं तरी पॉलिसी ग्राहकांची संपलेली नाही आहे. पॉलिसीची जोखीम कंटिन्यू राहणार आहे. म्हणून पॉलिसीची जोखीम जी कंटिन्यू राहत आहे याकरिता आपण चालू वर्षाच्या प्रीमियमपैकी फायर इन्शुरन्सच्या केसमध्ये 50% आणि सामुद्रिक इन्शुरन्सच्या केसमध्ये, मरीन इन्शुरन्सच्या केसमध्ये 100% आपल्याला पेड करायचं असतं. आलेलं प्रीमियम किती आहे? 15,22,000. म्हणून या 15,22,000च्याच 50% म्हणजे 7,61,000 रुपये ही रक्कम गणितामध्ये निर्देश दिलेले असो, सूचना दिलेली असो किंवा नसो, प्रत्येक इन्शुरन्स कंपनीला IRDAच्या नियमांतर्गत ही 50% निधी क्लोजिंग निधी म्हणून करणे बंधनकारक आहे. म्हणून 15,22,000च्या 50% 7,61,000 रुपये आपण क्लोजिंग रिझर्व्ह फंडला स्थानांतरित केलं. याची डबल एंट्री होत असते रेव्हेन्यू अकाउंटच्या डेबिट साईडला आणि क्लोजिंग रिझर्व्ह आहे म्हणून क्लोजिंग रिझर्व्ह फंड क्लोजिंग बॅलन्स शीटमध्ये ताळेबंदाच्या रिझर्व्हमध्ये ॲड करायचे. त्याचसोबत गणितामध्ये सूचना दिलेलं होतं. सर्वात शेवटीची सूचना टिप्पण तुम्हाला दिलेलं आहे. ॲडिशनल रिझर्व्ह फॉर अनएक्सपायर्ड रिस्क इज टू बी क्रिएटेड ॲट 1% ऑफ द नेट प्रीमियम इन ॲडिशन टू ओपनिंग बॅलन्स. ओपनिंग बॅलन्स किती आहे? 20,000 रुपये. क्लोजिंग रिझर्व्ह किती मेन्शन करायचं आहे हे डिसिजन कोण घेतं? संचालक मंडळ. मग संचालक मंडळाने या गणिताकरिता सूचना काय काय दिलेल्या आहेत? ॲडिशनल रिझर्व्ह फॉर अनएक्सपायर्ड रिस्क इज टू बी क्रिएटेड ॲट 1% ऑफ द नेट प्रीमियम इन ॲडिशन टू ओपनिंग बॅलन्स. ओपनिंग बॅलन्स 20,000 रुपये आहे म्हणून 20,000 रुपयाची निधी तर राहणारच आहे, परंतु व्यापार वाढला तर पुन्हा आपण ॲडिशनल रिझर्व्ह वाढवायची. कितीने वाढवायची आहे? 1% नेट प्रीमियमच्या. नेट प्रीमियम किती आलेला आहे? 15,22,000. त्याच्या 1% किती येणार आहे? 15,22,000च्या 1% 15,220. म्हणून रक्कम तुमची येईल 20,000 अधिक 15,220. 15,220 कुठून आले? नेट प्रीमियमच्या 1%. म्हणून टोटल ॲडिशनल रिझर्व्ह ॲट द एंड ऑफ द इयर आली ओपनिंगचे 20 अधिक 1% 15,220. टोटल रक्कम झाली 35,220. याची सुद्धा डबल एंट्री करायची आहे. एक इफेक्ट फायर रेव्हेन्यूच्या क्लोजिंग रिझर्व्हमध्ये आणि दुसरा इफेक्ट 31 मार्च 2005च्या ताळेबंदामध्ये रिझर्व्ह फंडमध्ये याला समाविष्ट करायचा. त्यानंतर आपल्याला गणितामध्ये दिलेला आहे कमिशनची रक्कम. गणितामध्ये कमिशनच्या 3 रकमा दिलेल्या आहेत. कमिशन ऑन डायरेक्ट बिझनेस 1,00,000 रुपये, कमिशन ऑन रिइन्शुरन्स ॲक्सेप्टेड 5,000 रुपये आणि कमिशन ऑन रिइन्शुरन्स सीडेड 10,000 रुपये. कमिशन ऑन डायरेक्ट बिझनेस डेबिट साईडला, कमिशन ऑन रिइन्शुरन्स ॲक्सेप्टेड म्हणजे पुनर्विमा स्वीकृत केला. पुनर्विमा डायरेक्ट बिझनेसने स्वीकृत केलेला पुनर्विमा याच्यासारख्याच ठिकाणी करायचा आहे. परंतु आलेल्या कमिशनपैकी जर का पुनर्विमाची आपण वाटणी दुसऱ्या कंपनीसोबत केलेली आहे तर
आलेल्या क्लेममधनं दुसऱ्याला द्यावं लागेल, आलेल्या कमिशनमधनं दुसऱ्या कंपनीला पेड करावं लागेल. म्हणून पार्ट ऑफ द प्रीमियम जे दुसऱ्या कंपनीसोबत आपण विभागणी केलेली आहे, वाटणी केलेली आहे, शेअर केलेलं आहे, तर पुनर्विमा देणे, पुनर्विमा घेणे, पुनर्विमा स्वीकृत डेबिट साईडला राहिला आहे आणि पुनर्विमा देणे म्हणजे सीडेडची रक्कम जी आहे हे अपोजिट साईडला राहिला आहे. म्हणून प्रीमियम ऑन रिइन्शुरन्स सीडेड आपण अपोजिट साईडला राहिलो. याच्या संदर्भात जर का कन्फ्युजन होत असलं तर डायरेक्ट बिझनेस डेबिट साईडला, रिइन्शुरन्स ॲक्सेप्टेड डेबिट साईडला आणि रिइन्शुरन्स सीडेड हे क्रेडिट साईडला. डायरेक्ट बिझनेस आणि रिइन्शुरन्स ॲक्सेप्टेड हे दोन पॉझिटिव्ह ट्रीटमेंट करायची आणि रिइन्शुरन्स सीडेड याला अपोजिट ट्रीटमेंट द्यायची आहे. अशाच प्रकारे प्रीमियम जर का असलं तर प्रीमियम ऑन डायरेक्ट बिझनेस क्रेडिट साईडला राहील, प्रीमियम ऑन रिइन्शुरन्स ॲक्सेप्टेड क्रेडिट साईडला राहिला आहे आणि प्रीमियम ऑन रिइन्शुरन्स सीडेड आपल्याला घेतलेल्या मोठ्या जोखमीपैकी 10% हिस्सा दुसऱ्या कंपनीसोबत वाटणी केलेला आहे. म्हणून आलेल्या प्रीमियमपैकी 10% प्रीमियम दुसऱ्या कंपनीला द्यावं लागेल. म्हणून रिइन्शुरन्स प्रीमियमचं पेड हे अपोजिट साईडला मेन्शन करायचं. त्यानंतरचा भाग दिलेला आपल्याला गणितामध्ये एक्सपेन्स ऑफ मॅनेजमेंट. एक्सपेन्स ऑफ मॅनेजमेंट खर्चाचे बाद आहे म्हणून डेबिट साईडला घ्यायचं 2,05,000 रुपये. आणि नंतर क्लोजिंग अमाऊंट करण्याच्या पूर्वी पुन्हा एक पद दिलेलं आहे इंटरेस्ट ऑन डिव्हिडंड रिसिव्ड. ग्रॉस रक्कम दिलेली आहे 27,000 रुपये. त्यावरती इन्कम टॅक्स डिडक्टेड होता 9,000 रुपये. ग्रॉस उत्पन्नातून 9,000 रुपयाचा इन्कम टॅक्स मायनस करून नेट उत्पन्न प्राप्त झालेलं आहे 18,000 रुपये. बॅलन्सिंग फिगर करायची आहे, टोटल क्रेडिट करायचं, टोटल क्रेडिटमधून टोटल डेबिट मायनस करायचं आणि टोटल क्रेडिटमधून टोटल डेबिट मायनस केल्यानंतर रेव्हेन्यू नफा आलेला आहे 4,41,000 रुपये. फायरचा रेव्हेन्यू नफा अल्टिमेटली कुठं ट्रान्सफर करायचा आहे तर तो ट्रान्सफर करावा लागेल आपल्याला प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. नफा आहे म्हणून प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईड. अशा प्रकारे रेव्हेन्यू अकाउंट याचा सराव आपण या दोन गणितामध्ये बघितला. पुढील गणितामध्ये पुढील व्हिडिओमध्ये याचा अंतिम भाग बॅलन्स शीट कशी बनवायची, ताळेबंद कसं बनवायचं तो भाग बघूया. आणि त्यानंतर तुम्हाला डायरेक्टली सरावाकरिता बहुपर्यायी प्रश्न आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती PDF फॉर्ममध्ये तुम्हाला मी पाठवून देणार. प्रॅक्टिस करा, सराव करा. धन्यवाद.